शिरीष किती वेळ हे असंच चालणार आहे? पावसा चढणार आली तर समजलं की नाही? पाऊसही पडेल आता. मी चढांविषयी नाही, मग आपल्या लग्नाविषयी बोलते. लग्नाविषयी करू करू, लग्न करू, एवढी काय घाई. चढ संप. शिरीष मला त्या घरात राहायचं आता कंटाळा आलेला आहे. मला एक कळत नाही पल्लू, तुला त्या घरात राहायचा कंटाळा आलाय म्हणून तुला माझ्याशी लग्न करायचंय. मला हेच कळत नाही पल्लू. बरं मी कसा हवा, कसा हवा मी? तर माझी स्वतःची जिम असावी, ती माझ्या हिंदीच्या कष्टाच्या पैशाने, माझ्या स्वतःच्या पैशाने उभी केलेली. मी कष्ट करून असा स्वतःच्या पायावर असा सेटल झालेला आहे ना, त्यापेक्षा हे बरं आहे ना. नसतंपैकी चणे खात बागेत फिरायचं, बसायचं, टाइमपास करायचा, आहे का नाही? ठीक आहे, तुला जर एवढा त्रास होत असेल ना तर नको करू लग्न. हे बघ, लग्न करायला हरकत नाही आहे ग, पण बी प्रॅक्टिकल. म्हणजे राग येणार नसेल तर सांगतो. बोल ना आता. म्हणजे कसं आहे, जाओ अपने बलबूते पे कुछ पैसे कमा के दिखाओ, फिर आके मेरे लड़की का हाथ मांगना. असं काही तुझ्या वडिलांनी मला सांगितलं नाहीये. नाहीये ना, मग हे सगळं सिनेमात असत. तू त्यांचे पैसे घेऊन जिम काढणार आहेस का? काढ ना, मला नको विचार. हेच तर पटत नाही मला. अगं मेहनतच करायची ना, मग जिम काढल्यावर करतो ना. तुझ्या बापाकडून, सॉरी तुझ्या वडिलांकडून पैसे घेतो, जिम काढतो, भरपूर मेहनत करतो, पैसे कमवतो आणि त्यांचे पैसे त्यांना परत करतो, आहे की नाही? आणि बँकेतनं लोन घेतल्यावर हेच होणार आहे ना. आणि बँक मला कुठल्या बेसवर लोन देणार आहे मग त्यापेक्षा हे? अच्छा, म्हणजे तू सुद्धा त्या पैशाने आंधळा झालास. मला हेच कळत नाहीये पल्लू, समोर एवढं ताट वाढलेलं असताना बाणेदारपणाने हातात कटोरा घेऊन भीक मागायची. आणि एक गोष्ट, मी तुझ्या पैशाकडे बघून तुझ्यावर प्रेम केलेलं नाहीये. नक्की पल्लू, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. कारण मी आत्ता जेवढे पैसे कमवतोय ना, त्या पैशात मी माझ्या बायकोला आणि माझ्या आईला सुखी नाही ठेवू शकत. अच्छा, म्हणजे हेच आहे तुझं प्रेम? एक मिनिट, प्रेमापोटी मी पोट विसरू शकत नाही. आय एम प्रॅक्टिकल, म्हणून मी हे म्हणतोय. आणि जरा डोकं वापरलंस ना तर तुला हे पटेल. आणि तुम्हाला काय काय सांगतेस या सगळ्या गोष्टी? तू हे सगळे कोर्सेस करतेस ना, याचा पैसा कुठून येतो? तिथूनच ना. हिम्मत असेल तर नोकरी कर आणि मिळव सगळं. आणि आता मी तुला सांगतो सिनेमातल्या सारखं, स्वतः आधी चार दडक्या मिळून दाखव आणि मग मला शिकव. चल आता तुझा मला थोडा विचार करायचा. हा मग कर ना विचार, पण त्याकरता पावसात भिजायची गरज नाहीये. चल अगं चल. अरे